नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला फ्लावर मसाला बनवून दाखवणार आहे। हे जे फ्लावर मसाला आहे ना, ती चवीला एक नंबर लागतो। तुम्ही करून बघा। त्यासाठी बघा मी अर्धा किलो फ्लावर घेतलेला आहे आणि त्याचे बघा असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले, स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे। तर ह्याचे तुम्ही छोटे पण करू शकता आणि असे मोठे पण ठेवू शकता। ह्याच्यामध्ये अजून काय टाकू शकता तुम्ही? ह्याच्यामध्ये वाटाणा टाकू शकता, बटाटा पण टाकू शकता। तर आता ह्याच्यासाठी आपल्याला काय काय पाहिजे? थोडीशी हळद, अर्धा चमचाला भी कमी टाकलेली, एकदम थोडीशी टाकायचे। आणि थोडीशी जिरे धने पावडर, एकदम थोडासा बघा गरम मसाला पावडर, थोडंसं मीठ टाकायचे आणि एक चमचा छोट्या आकाराचा मिरची पावडर। ही कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे। आता ह्याच्यामध्ये बघा ही मक्याचं पीठ एक चमचा टाकायचे, याला कॉर्नफ्लॉवर पण म्हणतात। आणि हे काय करायचं, पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून जो आपण मसाला टाकलाय ना तो सगळ्या फ्लावरला लागला पाहिजे। फ्लावरला बघा सगळा मसाला लावून घेतलेला आहे। वाटलं तर थोडं काय करायचं, पाण्याचा शितोडा मारायचा आणि कालवून घ्यायचं, तरी पण चालू शकतं। मी फक्त असंच आता मिक्स करून घेतलेलं आहे। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे। तेल थोडंसं आपल्याला जास्त टाकायचे, कारण की आपल्याला जो फ्लावर आहे ना ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे। आणि गॅस मीडियम केलेला आहे। तेल बघा गरम झालेलं आहे। आता गॅस थोडा बारीक करायचा आणि बघा असे फ्लावरचे तुकडे एक एक सोडून घ्यायचे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये एक 2 मिनिटासाठी आपल्याला फक्त ह्याला परतून घ्यायचं आहे। फ्लावर बघा सगळं टाकून घेतलेलं आहे। आता गॅस मी मीडियम करते आणि ह्याच्यामध्ये आपल्या हलक्या हाताने असं हलवून परतून घ्यायचं। परतून घेतलंय बघा। तर अशा पद्धतीत फ्लावर आपल्याला ह्याच्यामध्ये तेलामध्ये थोडासा भाजून घ्यायचा आहे। आता मी हा काढून घेते। जो फ्लावरला आपण मसाला लावला होता ना, त्याचा बघा हा एवढा राहिलेला आहे खाली लावून, तर त्याच्यामध्येच मी आता हा फ्लावर काढणार आहे। फ्लावर बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा सगळीकडून। ह्या कढईमध्ये मी फ्लावर भाजला होता, त्यातलं मी तेल काढून घेतलेलं आहे। आपण ह्यात थोडंसं तेल टाकून घेऊया। आता आपल्याला एकदम थोडंसं तेल टाकायचे आणि तेल पहिलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे आणि गॅस बारीक केलाय। छोटा अर्धा चमचा जिरे चांगले तडतडून देऊया। त्याच्यामध्ये एक तेजपत्ता, 2 विलायच्या बघा अशा फोडलेल्या आहेत हातानं, 3 लवंगा आणि 4 मिरी। आता हे सगळं आपण थोडंसं भाजून घेऊया। हलकंसं भाजलं की ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापलेला आहे, बारीक कापून घ्यायचा एकदम असा। आणि हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे। गॅस आता मी मीडियम केलेला आहे। कांदा बघा आपला हलकासा भाजलेला आहे। आता त्याच्यामध्ये आपल्याला हे लसूण आणि आलं मी कुटून घेतलेलं आहे, तुम्ही पेस्ट करून टाकली तरी चालेल। 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि अर्धा इंच आलं आहे। आता हे ह्याच्या संग भाजूया, म्हणजे कांदा पण भाजल आणि ही आल्या लसूणची पेस्ट पण भाजून जाईल। बघा अशा पद्धतीत कलर येतो आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे। आता गॅस थोडा मी बारीक करते। आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची। आपण फ्लावरमध्ये पण हळद टाकलेली आहे, ह्यात मी थोडीशी टाकायची एकदम। आणि एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा एकदम बारीक कापून घेतलेलं आहे, तुम्ही पेस्ट केली की नाही तरी चालेल। लसूण आलं एक टमाटर असं पेस्ट केली तरी चालू शकते। आता ही पण ह्याच्यामध्ये आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे। टमाटर टाकल्यावर बघा परतून घेतलेलं आहे आणि गॅस एकदम बारीक केलेला आहे। तर ह्याच्यामध्ये 1 चमचा बघा गरम मसाला पावडर, ह्याची पण रेसिपी मी टाकलेली आहे। 1 चमचा जिरे धने पावडर आणि 1 चमचा ते 1.5 चमचा तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। मिरची पावडर ही कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे। ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे। आपण फ्लावरला पण मीठ लावलेलं आहे, त्याच्याप्रमाणे तुम्ही मीठ टाका। आता हे परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा फ्लावर टाकायचा। ह्याच्याबरोबर बघा थोडंसं आपलं ते पीठ पण राहिलं तर ते पण टाकायचे आणि ह्याच्यामध्येच मी पाणी टाकणार आहे। साधं थोडंसं कोमट पाणी आहे, हे टाकायचे। मिक्स करून घेते पहिले ह्यात पिठामध्ये। मिक्स केलेलं आहे आणि आपण ह्यात आता टाकून घेऊया पाणी आणि हलवून घेऊया। हलवून घेतलेलं आहे बघा आणि गॅस बारीकच आहे। ह्यात आपल्याला अजून थोडंसं पाणी टाकायचे, जेणेकरून जो आपला फ्लावर आहे ना तो शिजेल। फ्लावर शिजायला काही जास्त वेळ लागत नाहीये। अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, एक नंबर भाजी होते। मी खूप साऱ्या फ्लावरच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, पण तुम्हाला आज अजून एक वेगळी अशी रेसिपी दाखवत आहे। आता गॅस मीडियम करते आणि आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया एक 5 ते 7 मिनिटासाठी। झाकून ठेवलं होतं तर आपण काढून घेऊया। तर बघा किती मस्त अशी झालेली आहे। हलवून घेऊया आणि चव तर अशी वेगळी काहीतरी आहे बघा, एकदम मस्त लागते। शिजायला पहिले टाइम लागत नाही बघा, लगेच शिजते ती, कारण आपण तेलामध्ये थोडंसं भाजून घेतलं होतं त्याला। त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया, मिक्स करूया आणि थंड झाले की थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे एवढं थोडंसं मी त्याला ग्रेव्ही ठेवलेली आहे। तुम्ही जर खाऊन बघितलं तर एकदम हॉटेलसारखी लागेल। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।